आयचे आमगेले मुखारी स्टार्ट 15th अध्यायाचे 12 to 15 श्लोकाचे आमची गेल्यान तू अर्थ कोण आमकां सांगोको आमगेलो तासाची आयचे स्पीकर हिज ग्रेस रविपति दामोदर दास प्रभुजी हांकां आदर पूर्वक ऋतुपूर्वक स्वागत करता प्रभुजी हांगेले एक सानूची परिचय दिवच्याका प्रयत्न करता हांगेले कार्मिक नाव श्री रवींद्र दामोदर मल्ल्या हानी हिज हायनेस जयपताका स्वामी गुरु महाराज हांगेल शिष्य आणि जापा सेशन चे मेन कोऑर्डिनेटर आसाची आणि जापा टॉकर लेक्चरर बाल उत्सव क्लास आणि के सुमार तांगेले सेवा चलता आसा आणि तांणी भागवत पुराणाचे नव जॉइन जाल्ले डिवोटीसांक एक गायडन्स आसाची आणि प्रेजेंट तांणी अबुधाबी एज अ सिनियर इंजिनियर आसाची आणि सेवा कॅम्पांतू प्रीचिंग आणि बुक डिस्ट्रीब्युशन प्लस कुकिंग सेवा करता आसाची तशीची तांगेल बायलील नाव अपूर्वा हरिणी देवीदासी आणि धुव भक्तीन भूमिका प्रभुजी तुमका महामंत्र सांगून स्वागत करता हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे तुमको मस्त मस्त स्वागत है प्रभुजी हरे कृष्णा थैंक यू माताजी यू कैन स्पॉटलाइट एडीवाय रविपति दामोदर हरे कृष्णा थैंक यू माताजी आणि सक्कड जनांक उपस्थित भक्त जन जे आज जॉइन जाल्यान ती तर सक्कड जनांक खूप लायक करू पुरुषोत्तम मासांतू 84 आणि 15 चॅप्टर जे पुरुषोत्तम योगाचे लायक करू रिसाइट केले आणि गीता महात्म्यान सगळ्यांक खूप खूप धन्यवाद हांव जयराधा माधव एक 2 मिनिट्स गावन हांव विल स्टार्ट टुडेस क्लास 15 चॅप्टर श्लोक नंबर 12 to 15 4 श्लोक असते आम्ही विल स्टार्ट ओके हरे कृष्ण जय राधा माधवा जय कुंज बिहारी जय राधा माधवा जय कुंज बिहारी जय गोपी जन वल्लभा जय गिरिवर धारी जय गिरिवर धारी यशोदानंदन ब्रज जन रंजन यशोदानंदन ब्रज जन रंजन यशोदानंदन ब्रज जन रंजन जमुना तीरा बनचारी जमुना तीरा बनचारी जय राधा माधवा जय कुंज बिहारी हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे जय प्रभुपदा जय प्रभुपदा जय प्रभुपदा जय प्रभुपदा जय गुरुदेवा जय गुरुदेवा जय गुरुदेवा जय गुरुदेवा
निताय गौर हरि बोल, हरि बोल, हरि बोल, निताय गौर हरि बोल। हरिनाम संकीर्तन की जय, अनंत कोटि वैष्णव वृंद की जय, जय श्लोका जय, जय गौर प्रेमानंद, हरि हरि बोल। तर भागवत पुराण कोंकणी टीमाक हांव धन्यवाद सांगता, स्पेशली ऑल द कोऑर्डिनेटर. It's like or no, they are conducting all the sessions full week आणि they are fully dedicated. तर सक्कड माताजी, प्रभूजी who are involved, खूप खूप धन्यवाद. आणि हांव बिगेल गुरु महाराज हिज होलिनेस जयप्रताप स्वामी महाराजांचा आशीर्वाद घेवन आणि सक्कड वैष्णवाला आशीर्वाद घेवन आयचे जे टॉपिक कसं आज जे श्लोक भगवत गीताचे चॅप्टर 15 श्लोक नंबर 12 चुकून 15 आम्ही आज हाजेवर चर्चा करूया. हरे कृष्ण. तर लास्ट 2 वीक्स भगवत गीताचे 15th चॅप्टर हाजेवर चर्चा चलत असं. आणि हे जे 15th चॅप्टर असं भगवत गीता सुबोधिनी बेस्ड जे आम्ही हक्का कंडक्ट करता असती हक्का 4 पार्ट्सान तू डिवाइड केला. म्हळ्यार फॉर द सिंप्लिसिटी डिस्कशना खातीर तर हे जे 15th चॅप्टर इज कॉल्ड पुरुषोत्तम योग और द योगा ऑफ द सुप्रीम पर्सन. तर हांतू आम्ही ते 4 सेक्शन्स आसा ताका आम्ही अंडरस्टँड करूया. तर लास्ट 2 क्लासान तू लायक करून फर्स्ट क्लास जे माताजीन घेतले न्हय ते दॅट वॉज 1 to 6 श्लोकास. तर तांतू कशी हे मटेरियल वर्ल्ड देखून आम्ही हाका डिटॅच करून स्पिरिच्युअल वर्ल्डाक हाऊ वी कॅन गो ताजे वेळेर आशिल्लें. ताजेर आमी चर्चा करूया. आणि ताजी मागिरी फ्रॉम 7 to 11 जे लास्ट वीक म्हळ्यार लास्ट क्लास प्रभुजीन घेतलेले तांतू द ट्रान्समायग्रेशन ऑफ द लिव्हिंग एंटिटीज कशी एक आत्मा एक शरीर सोडून दुसरं शरीर धारण करता. तर ताजी वयरी लास्ट क्लास ताजेर चर्चा केलेले. आणि आज जे आम्ही श्लोक घेता ती 15 चॅप्टरचे 12 to 15 तर ते असं कृष्णास पोझिशन ऍज द मेंटेनर इन दिस वर्ल्ड. म्हळ्यार कृष्ण भगवानाले आम्ही 12th चॅप्टरान ते पळयला मुखारे पळयला कृष्णा इज द सोर्स ऑफ एव्हरीथिंग. म्हळ्यार ही द सोर्स ऑफ एव्हरीथिंग. ही क्रिएट्स, ही मेंटेन्स आणि एनिलेट्स ऑल्सो. तर हे अंतू देखून आज जे आम्ही वी विल एप्रिशिएट कृष्णास पोझिशन ऍज द मेंटेनर इन दिस वर्ल्ड. तर हे तर जे माताजी लोकांना लायक करून ऑल द श्लोकास त्यांनी रिसाइट केला. तर हांतू जे फर्स्ट श्लोक आसा 12-13 तांतू आम्ही अंडरस्टँड करूया की हाऊ द लॉर्ड कृष्णा मेंटेन्स हे ब्रह्मांडाक हे कॉस्मिक जे लेवलाक आम्ही हाका अंडरस्टँड करूया. ठीक आसा. तर हांगा सक्कड जणांक गोच आसा की सन, मून आणि फायर या एव्हरीबडी नोज. आय होप सक्कड जणांक गोच आसा. सूरज सूर्य चंद्रमा आणि फायर म्हणजे अग्नी. तर हांतू आता तुम्ही सक्कड जणांक पळयलें आसतलें लास्ट मंथान तू इंडिया देखून एक मिशन गेलेलें फॉर मून. सक्कड जाणां पळयलें न्हय. आय शुअरली ते सक्कड जाणांन ते रील व्हिडिओ सक्कड पळयलें आसतलें हाऊ इट वॉज लॉन्च. श्यामला माताजी यू सॉ. तर डेफिनेटली या तर तुम्ही पळयलें कशी इट गोज फ्रॉम श्रीहरिकोटा and they are attempting to land on the moon. पर अंतु I am not against any scientific community. I am myself an engineer. पर आम्ही या सकड मिशन मार्स मून सकड आम्ही करतात. पर हाजी मागची जे सोर्स आसा ताजे वेरी कसने एज्युकेशन ताजे वेरना आमगेलें जे फाउंडर आचार्य श्रील प्रभुपादान हाजेर मस्त काम केलं. हे मून सन फायर हाचे मागीर कोण आसा
हू इज बिहाइंड ऑल दिस थिंग असकी ना आम्ही सकाळ दाखवून आम्ही वी सी द सन वी सी द मून माताजी लोक सकाळ उठून यू मेक नाईस प्रसादम म्हळ्यार भोग ऑफरिंग फॉर युअर हजबंड फॅमिली चिल्ड्रन फर्स्ट माताजी वतात किचन वतात करेक्ट न्हय सकाळी न्हाव धुवन तो किचन वचून स्टार्ट जाता गॅस स्टार्ट करचे पेक्षा दॅट इज आणि माय मदर अँड ऑल दे लिव्ड देअर लाईफ इन किचन म्हणतात न्हय म्हळ्यार द पूर्ण जीवन तांगेलें किचनांतू आशिल्लें तर ते इतलें इम्पॉर्टंट हे किचन हे फायर आणि हे सन हे मून तर आज आम्ही पळोवया की कृष्ण भगवान कशी मेंटेन करता अक्का कशी मेंटेन करता आणि हे कशी हे व्हेरी लायक श्लोकान तू एक्सप्लेन केला आम्ही ताका अंडरस्टँड करूया तर आम्ही लास्ट वीक जे 2 क्लास मातांनी घेतलेले तर जे फर्स्ट 6 श्लोक आशिल्ले तर जस्ट टू रिकॅप म्हणजे जस्ट टू अंडरस्टँड हे जे श्लोक आसा न्हय 700 श्लोक आसा भगवद गीतान तू तर तांतू Krishna has spoken some shloka, Arjuna has spoken some shloka, Sanjay has spoken some shloka and Dhritarashtra. तर भगवान जेव्हा स्पीक करता तर भगवान उवाच म्हणून श्लोक स्टार्ट जाता तांतू भगवानानं आमकां एक्सप्लेन केला तर हाजी ते फर्स्ट 6 जे श्लोक आशिल्ले तांतू एक्सप्लेन केला की हे जे संसार आसा जे वर्ल्ड it is a perverted reflection of the spiritual tree हे जे banyan tree आसा it is a perverted reflection म्हळ्यार जे जे रूट्स आसा नॉर्मल ट्री कशें आसता ताजे रूट पाल्लो इट गोज इनटू द ग्राउंड आणि ताजे जे ब्रांचेस सकयल वयर आसता पण हे जे ट्री आसा हे उलट आसा ते रूट्स जे वयर वता आसा आणि ब्रांचेस जे ते तोग वता तर लायक कोण एक्सप्लेन केलेले तर 3-4 उदाहरण म्हळ्यार माताजीन लायक कोण एक्सप्लेन केलेले आणि तांतूं जोकून एक एक्सप्लेनेशन दिलें की ते सावळीचे की आम्ही सावळी पळयता ती आणि तांतूं आमकां दिसता हे जे रूट्स ते वयर वता आसा आणि तशींच हे जे परवर्टेड रिफ्लेक्शन ऑफ द स्पिरिच्युअल वर्ल्ड दॅट इज दिस मटेरियल वर्ल्ड और ते संसार तर हे तांतू लायक कोण एक्सप्लेन केला माताजीन तांतू मागीर उदाहरण दिलें अलग अलग विद्यालय आसा जंय विद्याचे धन मेळटा दॅट इज विद्यालय जंय पुस्तक मेळटा दॅट इज पुस्तकालय जे रोग ट्रीट करतात ते रुग्णालय अशी तशी अक्का दुखालयम सांगला तर दुखालय सो वेन भगवानान सांगला दुखालय तरी आम्ही आणतो वी आर ट्राइंग टू सर्च हॅपीनेस ते आमकां वी विल नॉट गेट पर आम्ही प्रयत्न करता ती तशी त्या सावळीन तू वी आर ट्राइंग टू सी तशींची वी आर ट्राइंग टू एन्जॉय इन दिस मटेरियल वर्ल्ड मागीर माताजीन लायक कोण एक गाडवालें एग्जाम्पल दिलें गाडवालें 2 गाड्डा आसता ती एक गाड्डो म्हळ्यार जंगला गाड्डा आसता एक गाड्डो विलेजार आसता तो विलेजा गाड्डा इतलो त्रास आसता तरसून तो तागेले मालिका सोडून वचना कसले आय विल गिव इट शॉर्टली माताजीन लायक कोण एक्सप्लेन केलेलें कसले गोष्ट त्या गाड्डवाल जो हे आशिल्लो ओनर तो एक दोन म्हणटा तागेले दुयेक की तू बुद्धू तू रन इफ यू डोंट तुगेले क्राईंग स्टॉप करना जाल्यार तुगेले लग्न हांव गाडवाले करता म्हणून तो त्या गाड्डावर त्या आशेन तू की म्हाका म्हगे लग्न जातलें त्या यजमानाल दुये वटू अशी आम्ही हांगा हे संसारान तू वी आर ट्राइंग टू सर्च हॅपीनेस तर ताका मुखारी भगवान आन्सर करता की कशी हाका आम्ही हे हांगा दोखून वी कॅन गो तर ते झाड आसलो ताका कट्ट कोरता आणि कट्ट कोरची कशी कोटे कट्ट कोरेचं इट कॅन बी कट बाय डिटॅचमेंट वैराग्य आणि सरेंडर शरणागती शरणागती कोणाक
यू हॅव टू शरणागती टू कृष्ण भगवान. आणि डिटॅचमेंटान खूप लायक करून एक्सप्लेन केलेलं आहे की वी हॅव टू बी डिटॅच. आमका मोह माया सकट नसका. पण तू खूप लायक करून माताजीने एक्सप्लेन केलेलं आहे. तशी दॅट वॉज एक्सप्लेन द फर्स्ट 6 चॅप्टर. ताजे मागीर नेक्स्ट जे 6 चॅप्टर्स आशिल्ले तर तांतू एक्सप्लेन केलेले आहे कशी एक जीव और मनात्मा शरीर सोडचे मागीर हाऊ ही टेक्स अनदर बॉडी. तर तांतू very nicely it was explained by Prabhuji कशी तांतू जकोनो आम्ही बॉडी क्विट करता ती क्विट केल्यार आमगेले जे 5 सेन्सेस असता मन आणि ते माइंड हे सगळं इन्फ्लुएन्स करता. आणि जे शरीर ते जाता पण आमगेले जे सूक्ष्म शरीर आसा ताजेर ते इफेक्टरी आम्ही वी टेक अनदर बॉडी. तर आमका why we have to take another body कसला आम्ही दुखाले आमतास का. आणि लास्ट वीक कंतू प्रभुजीने लायक एक्सप्लेन केलेलं आहे की मनुष्य जीवना मगरी अशी ना की आमका अगेन वी विल नॉट गेट एनिमल बॉडी. वी कॅन गेट एनिमल बॉडी. दॅट इज ऑलवेज अ चान्स. हे मला आमच्या आचार्यान सांगला क्लिअरली की कोणी कोणी सांगतात नाही मनुष्य जीवन मिळेल मागीर आय वी विल नॉट गो इन टू एनिमल बॉडी. ना ना अशी नाही. ते क्लिअरली एक्सप्लेन केला. आमका हांतू जकोनो वी हॅव टू गेट आउट ऑफ दिस मिजरी. हांतू जकोनो ये नेक्स्ट जे 4 श्लोका वी विल टेक इट अप टुडे. तंतू आम्ही विल डिस्कस दॅट. तर फर्स्ट जे श्लोक आसा 15.12 तर आय विल रिसाइट. यदादित्य गतम तेजो जगद भासयते खिलिम यच्चंद्रमासि चाग्नो तत्तेजो विधि मामकाम. परंतु 3 वर्ड्स खूप इम्पॉर्टंट असतात या श्लोकांत 15-12 अंतू. एक असं यदादित्य गतम तेजो. परंतु आदित्य गतम म्हळ्यार सनशाईन सन. आणि ताजे मागीर एक वर्ड असं यत चंद्रमासी आणि यत चाग्नो. एक असं मून आणि एक असं फायर. या 3 वर्ड्स तुम्ही मला यू शुड रिमेंबर की आदित्य गतम मागीर चंद्रमसी आणि अग्नव फायर हे 3. आम्ही वी विल अंडरस्टँड देर आर 3 कॅटेगरी ऑफ पीपल. 3 टाइप ऑफ लोक असतात. ती एक असता जो आत्मसाक्षात्कार जाला असता आणि तो रीडिंग करता शास्त्राचे तो नॉलेजेबल अस ताका सकट गोत अस. सेकंड अस तागेलो आत्मसाक्षात्कार जायनी आणि ताका शास्त्र नॉलेज ना पण ताका तागेली इच्छा अस की म्हाका हे सकट जे भौतिक कष्ट आसा हातूंत पुनू म्हाका ट्रान्सजेंड जावपा. थर्ड कॅटेगरी आसा दे आर इग्नोरंट. इग्नोरंट म्हणल्यार आणि नॉट इग्नोरंट म्हणल्यार दे आर इनोसेंट म्हणत आम्ही तांकां. दे डोंट नो एनीथिंग. तर हे जे श्लोक आसा न्हय दिस श्लोका इज फॉर दोज पीपल हू आर इनोसेंट और दे डोंट नो. इनोसेंट असतात ना तांकां गोत ना. आम्ही तांतू अंतू विल ट्राय टू अंडरस्टँड. तर हे फर्स्ट श्लोका 15 चॅप्टरचे. तर कृष्ण भगवान कसं सांगता सन सूरज तेज ताजी स्प्लेंडर मूनाचे स्प्लेंडर और तेज आणि फायर हे जे तिन्ही अस हे सकड मिगेल दकून आयला. हे 3 जे चीज अस इट हॅज कम फ्रॉम मी. आणि आम्ही आता पळया एकेकाचे एक एक कसन वैशिष्ट्य अस. तर तुम्ही सन पळयल्यार सन कसन दिता इट गिव्स सनलाइट दिता. ऑल अवर वेजिटेशन सकड वेजिटेशन सकड असं न्हय दिस इज ऑल वी गेट ड्यू टू दी सन. आणि हे जे सन आसा दिस गिव्स ऑल द वेजिटेशन.
आणि तू पूर्ण वेजिटेशन असतं हे सन देखून असं तर सगळं होत असं की एक प्लांट और तसं नाही का विदाउट सन इट विल नॉट सर्वाइव. Everybody knows this, but nobody knows who gives this power to the sun. Who is giving this power to that sun? That we should understand. Tantu we'll try to understand. Hanga एक ब्रह्मसंहिता अंतू एक श्लोक असं तर त्या ब्रह्मसंहिता श्लोकान सांगला की the sun is the eye of the Lord. जे सन असलो आहे ते कृष्ण भगवान आहे एक आई. आता तुम्ही सकाळ जणांना भगवद्गीता आता रिसाइट केलंय तुमको गोत असं गंगा असं जे पवित्र नदी गंगा गंगा कम्स फ्रॉम द फीट ऑफ द लॉर्ड. आणि गंगा कितलं पवित्र असं गंगा इतलं पवित्र असं की इट कॅन प्युरिफाय ऑल द सिन्स. आणि तशींची जे कृष्णाने फ्रॉम दिस लोटस माउथ इज भगवद गीता. सो भगवद गीता can purify everybody. The touching from the Krishna's eyes is the sun. Priya हमको कोळका. This is what we should understand. And sun is very very important. आणि हे जे तीन विभूती असतात तीन opulences of the Lord, sun, moon and fire, they are very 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 important. या पूरा ब्रह्मांड का सृष्टि का हक चलावचा तरह this is very very important. तर हंगा ये very important role असं. नेक्स्ट आम्ही वच्चा इज द फायर. फायर म्हणजे अग्नी. आता सगळे जण लायक प्रसाद करतात ती लायक तुम्ही म्हणतात ना कोंकणी डिशेस आर सो डिलिशियस बट विदाउट फायर विदाउट एनी फायर कॅन बी कुक एनिथिंग. वी कॅनॉट कुक. तुम्ही कसं नाही करतोय विदाउट फायर अग्नी कसं नाही आम्ही करतोय आम्ही काय करचं जाय ना. इट लाईक डिलिशियस आम्ही प्रसाद करतात ती आम्ही हक्का करचं जाय ना. तर हे आमको कोलका की जशी मून इज सन इज इम्पॉर्टंट तशींची अग्नी इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर अग्नीचे रोल किचनात असं अग्नी यूज फॉर फायर. अग्नी इज यूज फॉर ऑल दी फॅक्टरीज. जे अंग इफ एनीबडी इज फ्रॉम इंजिनिअरिंग बॅकग्राउंड तर जे फायर इज यूज फॉर ऑल दी फॅक्टरीज. भट्टींत यूज करतात ती आयरन यूज करतात ती मॅन्युफॅक्चरिंग मस्त यूज करतात ती. तर अग्नी इज ऑल्सो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर तशींची अग्नी इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर कुकिंग. सक्कड किचन अंतू इफ देर इज नो फायर कॅन वी कुक एनिथिंग. सो वी कॅनॉट कुक एनिथिंग. हे फायराचे हे very very important. Without agni there will be no prasad, there will be no factory. आणि थर्ड जे असं जे चंद्रमासी म्हणजे द मून परंतु जे मून असणं ताजे एक वैशिष्ट्य असं तंतू जशी सूर्यदेव जे सनलाइट दिता मून जे असं चंदा मामा म्हणतात आम्ही चंद्रमा इट गिव्स शीतलता. इट गिव्स शीतलता. मला इट गिव्स शीतलता. आणि मूनाचे इज सो प्लीजिंग बाय द कृष्ण मर्सी ऑफ द लॉर्ड. जे व्हेजिटेबल्स असलो तंतू ते ज्यूसी करता ताका. इट प्रोवाइड्स ज्यूसी नरिशेस द व्हेजिटेबल ताका ज्यूसी करता. ताका नेक्स्ट श्लोकांत आम्ही मोर डिस्कस करूया का की द मून इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. आणि हे मून इज ऑल्सो वन ऑफ द आई तशी म्हणतात ती. वन ऑफ द आई सन वन ऑफ द आई इज मून. हे तिन्ही आयटम इज व्हेरी इम्पॉर्टंट. आता हे तीन जे विभूती असा जाक्का जे पर्सन कळटा और ही अंडरस्टँड दॅट दिस इज हाजी मक्षी कृष्ण भगवान असं तर ही विल इमिजिएटली ट्रिगर तागेले भितरी एक ट्रिगर जाता कृष्ण भावना मिळतात. हे
जेन्ना आमकां कळटा की हे जे ओ हे विभूती हे सूरज हाजी म्हापशी कोण आसा, ओ हे मून हाजी मुना म्हापशी कोण आसा, हे फायरा म्हापशी कोण आसा, जेन्ना हे कळटा it will trigger Krishna consciousness in that devotee. So that is the triggering point. हाजी खातीर हे श्लोक म्हळ्यार this is like once you start realizing that Krishna is the maintainer, so this will start triggering. Oh, Krishna is the source of everything. Krishna is the source of everything. तर आमकां ते रियलाइज जाता. पण जे भक्त आसा ते तुम्ही सकाळ भक्त आसा ती तर तुमकां सकाळांक गोत आसा Krishna is the supreme personality of Godhead. He is the creator of everything, all animate, unanimate things. तर आमकां ह्या कलियुगांत कळका की कृष्णाल आणि कृष्णाल नावा भितरी काही अंतर ना. कृष्णा and Krishna's name are same. जशी शिक्षाष्टकामान सांगला नामना कारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रार्पित नियमित स्मरणेन काल. आणि तो क्लिअरली सांगला की ऑल द एनर्जी ऑफ कृष्णा इज इन द कृष्णा's नाम, नाम प्रभू. तर आमकां द डिवोटीज should always chant Hare Krishna Mahamantra. We should chant Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. परंतु this is very very important. आणि आम्ही लास्ट चॅप्टरान ते पळयलें 13 चॅप्टर आणि 18 चॅप्टर 14 चॅप्टरान तो की आमकां हे 3 गुणां दाखोवन सपोज आमकां भायर वचका जाल्यार we have to go through the devotional process. आणि जे 9 devotional processan तू chanting is सर्वात पोटेंट इन कलयुग. म्हणतात न्हय सर्वात पोटेंट इज चॅन्टिंग आणि व्हेरी व्हेरी सुलभ असं तर 4 युगांत दाखोवन या कलयुगांत तू चॅन्टिंग करचाक इट इज व्हेरी व्हेरी इझी. तर अंतू आय थिंक दिस फर्स्ट श्लोका वी हॅव कवर्ड. सो हांतू एक म्हण आसा एक हिंदीन तू आई विल ट्राय टू एक्सप्लेन कोंकणीन तू. हाथी को मन और चीटी को कन. एक हाती असणं एलिफंट तो मनभर खाता आणि मन म्हळ्यार आय थिंक अराउंड 40 kg इतले ताक हाती एलिफंट. इफ यू आर फ्रॉम केरला और मंगलोर बॉर्डर तुम्ही पळयलां आसतलें हाती एक एलिफंट कितले खाता. तर त्या एलिफंटाक कोण दिता देव भगवान ताका खावचा दिता. तशींची चीटी काय तो एक कण खाता ओनली वन कण. पण हे ताका दिस ऑल्सो provided by the Lord. तर हे खूप खूप इम्पॉर्टंट हे. तर आमकां कळका की all these vibhutis opulences are the mercy of the Lord. तर आता मी will go to 15.13 श्लोकाक. तर we will just recite this 15.13. गम आविश्य च भूतानि धारायामि अहम ओजसा उष्णामि चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मका. तर आता आम्ही 15.13 गेल्यांत. तर दिस श्लोका ऑल्सो proves that Krishna is the maintainer of the Brahmand. या पुरा ब्रह्मांडाचे मेंटेन करतलो कृष्ण भगवान असं. तर आम्ही अंडरस्टँड करूया अंतू की हाऊ कृष्णा इज द मेंटेनर ऑफ दिस ऑल द ब्रह्मांड ऑर द युनिवर्स. अंतू कृष्ण भगवान कसं सांगता ट्रान्सलेशन अंतू I enter into each planet and by my energy they stay in orbit. I become the moon and thereby supply juice of life to all the vegetables. परंतु आता जितके टेक्निकल आसा पर तुमकां गोत आसा देर इज अ सन एंड देर इज अ सोलार सिस्टम. तुम्ही स्कूलांत ती पळयलां आसतलें सन आसा सोलार सिस्टम आसा. इट मूव्स अराउंड. तुम्ही ऐकलं आसतलें इट मूव्स अराउंड द
earth moves around the sun, and then the moon is there around the earth. हे सगळं कशी इतले perfectly it is set, how it is set so perfectly. Tantu, you will understand now. The Paramatma or the Lord enters into each planet, each universe, each entity, each atom. हे secret असतं. तर each देव असं तो सगळं planet, universe, atom असं सगळा भितरी कृष्ण भगवान असं. Because of him, कृष्ण भगवानामुळे हे this all this like or no, the planets are all moving or all it is in control. प्रामुख्याने देवा कितले थँक्यू म्हणतात वय. वी डोंट से थँक्यू टू हिम. आम्ही सांगा ना ते आम्ही कसं करता ते. आय एम नॉट अगेन्स्ट सायंटिफिक कम्युनिटी एनीबडी एनी. एक आता सपोज एक सॅटेलाइट गेला. when satellite goes into the air or some scientific something happens, the whole world is applauding. सगळेजण सांगतात वा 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 सॅटेलाइट गेले, ते स्नॅप्स घेतात ती हे जला ते जला. पर जे कृष्ण भगवान इतले लाय कोरनो हे पूर्ण प्लॅनेट्स इतले सिस्टमॅटिक चलतं असं. तर वाय वी डोंट थँक द लॉर्ड. आम्ही सकाळ उठून हांव ट्राय करता फर्स्ट उठून आमकां देव म्हाका थँक्यू सांगता. देवा तुम्ही म्हाका अनेक दिवस दिला. म्हाका देवा तुम्ही म्हाका अनेक दिवस दिला. म्हाका तुमची सेवा करच्या खातीर ते ग्रॅटिट्यूड दाखोवका. तुम्ही म्हाका लायक प्रसादन दिला, लायक वार दिला म्हाका. वी हॅव टू बी थँकफुल टू द लॉर्ड. बट वी आर नॉट थँकफुल. म्हळ्यार वी आर नॉट थँकफुल म्हळ्यार लॉट ऑफ डिवोटीज आर देर, बट सम डिवोटीज आर नॉट थँकफुल. दे डोंट बिलीव. ते म्हणतात ते आमकोच ना ताजे मागची कसं एनर्जी असते. बट दे अप्रिशिएट द सॅटेलाइट आणि हे सगळं बाकी आणतो. दे आर व्हेरी व्हेरी हॅपी. परंतु एक उदाहरण दिला की हाऊ लॉर्ड इज व्हेरी इम्पॉर्टंट. हे भगवद्गीता श्लोकांत परपोटांत उदाहरण दिला श्रील प्रभुपादानं की एक सपोज देर इज अ लिव्हिंग पर्सन इन वॉटर. एक जीवित पर्सन असं पाण्यात. सपोज तागेल जीव गेलो तांतू कोण तागेल जीव गेलो. what happens? Immediately that person goes down in the water. So similarly, what is going out त्याला आत्महत्या और तागेल ते शरीरात दाखवून म्हणतात ना की द एक अनेक एक उदाहरण दिला की जशी एक हातान तो एक सँड घेतला. इट इज एक्सप्लेन और मट्टी. तर देव जन सँड धरता तशी इट इज द प्लॅनेट्स आर ऑल वर्किंग नाईसली. सपोज हे सँड आकाशी वयर फेकलें तर कसं जातलें. ऑल द सँड विल फॉल डाऊन. सो wherever Krishna is there or the Lord is there, everything works very smoothly. But if the Lord is not there or he is not present, automatically it will all be. तर तुम्ही पळय जे अर्थ जे भोवता सन दाखोवन, if the distance between the sun and earth very close जाल्यार also not good, very दूर जाल्यार also not good. It should be properly rotating. आणि sun should come म्हणतात ना sunrise, sunset, everything is so beautifully managed by the Lord. So आमका we should have gratitude to that Lord. आणि we should be always thankful that. तर हांगा एक कशी हे सगळं युनिवर्स येता तांतू हांव आय विल नॉट गो इनटू टू मच डिटेल इनटू दॅट. बट हांतू इट इज ऑल गिवन इन श्रीमद भागवतम कशी द युनिवर्सेस कम फ्रॉम महाविष्णू. and महाविष्णू देखून गर्भोदक्षाय विष्णू आणि गर्भोदक्षाय विष्णू देखून एव्हरी ऍटम पार्ट तंतू शिरोदक्षाय विष्णू. अंतू
the Lord enters as a Paramatma and he is in every atom, everybody. Sakkadanto is there. पुढे नेक्स्ट आम्ही 15 श्लोकान कळतले हाऊ व्हॉट इज द रोल ऑफ द आमकां हे ह्युमन सोसायटीक आमी लायक करून प्रसादम घेता ती तर हे आमकां वी शुड बी थँकफूल. आणि सेकंड हे श्लोकात पार्टान तू एक्सप्लेन केला की कृष्ण भगवान म्हणता आय बिकम द मून and thereby I supply the juice of life in all the vegetables. सकट जे सब्जी असणोय इतलाय कोणू सब्जी भितरी इतलं टेस्ट ज्यूस हे कशी येता दिस ऑल प्रोवायडेड बाय द लॉर्ड. तुम्ही विचार करा ती माताजी यू आर ऑल कुकिंग नाईस नाईस प्रसादम तुम्ही यू आर प्रिपेरिंग भोगा फॉर द लॉर्ड एक एक म्हणतो कशी इट इज सो ज्युसी म्हणतात ना हाऊ इट इज कमिंग. सो इट इज कमिंग ड्यू टू द मून. तर मुनाचे ते शीतल तेज जे स्प्लेंडरा मुळे हे जे फ्रुट्स आसा व्हेजिटेबल्स आसा हांतू ज्यूस सकट येता. तर हे आमकां वी शुड अंडरस्टँड दॅट द सुप्रीम पर्सनॅलिटी गॉडहेड nourishes all the vegetables. Due to the moon's influence the vegetable becomes very very delicious. म्हणजे आम्ही खाऊच्या कितले डिलिशियस जाता तसं लायक मूनाल शीतल हाजे खातीर तांता हाजे खातीर आमकां भगवानाले खूप खूप आमकां धन्यवाद करता की विदाउट दिस म्हणतात तुवें देवाले कृपेन नाहीतर आम्ही हांगा राबच्याक इम्पॉसिबल. आणि लास्ट जे वर्ड आसा रसात्मका ते व्हेरी इम्पॉर्टंट की सक्कड आमकां हे खावच्या खातीर जे इतलें लायक करून इजिली आमी डिलिशियस खाता ती दिस ऑल इज बाय द एजन्सी ऑफ द सुप्रीम लॉर्ड बाय द मून म्हणजे चंद्रमा. तर आमी आतां 2 श्लोक पळयले 12 and 13. तर हे 2 श्लोकांत कसं केलां कृष्ण भगवानाले हे जे 3 विभूती आसा हे 3 विभूतींनी आमगेले ब्रह्मांडाचे रचना ब्रह्मांडाचे चलता सन्ना वयर देखून वेजिटेशन मून देखून वेजिटेबल हे सक्कड लायक कोण चलता असतं. तर आता आम्ही अनेक श्लोक वाचा तांतू अनेक एक जे विभूती आसा ताजेवर एक्सप्लेन केला. तर ते आम्ही विल गो टू श्लोका नंबर 14. हे खूप इम्पॉर्टंट आसा. हे दिस इज ऑल्सो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर वी विल रिसाइड द श्लोका नंबर 14 भगवद गीता. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनं देहम अस्त्रिता प्राणापना समायुक्ता पाचामी अन्नम चतुर्विधम. अंतु देव सांगता कृष्ण भगवान सांगता की आय एम द फायर ऑफ डायजेशन इन द बॉडी ऑफ ऑल लिव्हिंग. आता आम्ही हाजी मुखारी ज्या 3 विभूती कसन पळयले बाहेरची विभूती सन मून अँड फायर और अग्नी. आता कृष्ण भगवान सांगता आमगेल भितर जे अग्नी आसा आमगेल इन द स्टमक आमगेल पोटा भितरी तर ताजें तें कोण दिता आसा तें भगवान सांगता की I am the fire of digestion in the body of the living entities and I join this air and of life. अंतु प्राण आणि अपान आउटगोइंग एअर आणि डाउन गोइंग एअर अशी बरयला. तर मेनली मला इम्पॉर्टंट अंतु कसं नसं की हे जे आम्ही तनमुळे लायक करून व्हेजिटेबल सक्कड आम्ही मेळ्ळे आमकां एवरीथिंग वी गॉट द फ्रूट ऑल्सो वी गॉट द सब्जी मेळ्ळें आमकां अग्नी बाहेरच्या अग्नी देखून फायर केल्लें प्रसादम आयलें प्रसादम सक्कड आमी केल्लें. आतां प्रसादम खावच्याक खाल्ले रे डायजेशन जावका न्हू. आतां माइट बी सम पीपल आर यंग हियर सम पीपल माइट नॉट बी यंग. जशी डायजेशन जाता ते डायजेशनाक कारण दिस ऑल्सो इज सोर्स इज कृष्ण भगवान. तांतू आमी पळोवया कसन सांगला एज पर आयुर्वेदा. आयुर्वेदान कळून सांगला
की आयुर्वेदान सांगला की जे अग्नी पोटा भितर असता ते सकट जेवणाक डायजेस्ट करता, परंतु 3 टाइप सांगला. एक म्हळ्यार आमके भितरी सपोज फायर आसा, तर आमके भायर सपोज जेवण ना, एक वन केस असे असं. आणि अनेक जर केस कसं नसतं, आमगे पोटा भितर खूप फायर असं. हा, पर बाहेर एक एक केस असं बाहेर खूप जेवण असं पण भितर फायर ना. एक कसं बाहेर जेवण ना, पोटा भितर खूप फायर असं. आणि तिसरं म्हळ्यार आमगेले स्टमक इज नॉट फंक्शनिंग प्रॉपरली टू डायजेस्ट. आमगेले आमगे लहानपणान तू आता आय डोंट नो ते कसं नाही एक लिक्विड म्हणजे यूज टू गेट, आय डोंट नो मँगलोर स्टुडंट तू पंचम शिकन की ते दशमूल और ते दशमूल अशी ते लिक्विड पिल्यार तुमचं डायजेशन वाढतं म्हणून अशी. दिस ऑल सम मेडिसिन्स वर देअर अर्लियर. पर आमकां कोलच्यान इम्पॉर्टंट पॉइंट कसं नसं की that fire that is enter our stomach is given by the Lord. आणि हे भगवानानं, हे लॉर्डानं, हे कृष्णानं आमकां हे कृपा केला कसन खावच्या खातीर हे अंतू सांगला श्लोकांतू. पण सांगला चतुर्विधम. चतुर्विधम म्हळ्यार 4 टायपाचे फूड स्टफ असं ते वी कॅन ईट. तर हांव सांगता 4 टाइप्स इंग्लिशान सांगता and I will try to explain in Sanskrit also. तर फर्स्ट म्हळ्यार भक्ष्य. भक्ष्य म्हळ्यार च्यूड. च्यूड म्हणजे आम्ही दंतान च्यू करतात तुम्ही आम्ही चना ते च्यूइंग त्याक म्हणतात ती भक्ष्य. सेकंड असं भोज्य म्हळ्यार टंग. फूड स्टफ टेकन बाय द टंग. आता तुम्ही म्हणतले हाऊ यू कॅन टेक एनिथिंग बाय द टंग. तर तुम्ही पळया ती सूप, लिक्विड सूप असतं ना, सूप डाळ पिता ती. दिस टाइप ऑफ आयटम्स इफ यू ड्रिंक दॅट इज बाय द टंग. थर्ड असं लाय. लाय म्हळ्यार लिक्ड. लिक्ड म्हळ्यार आईस्क्रीम और सम शुगर म्हणजे रॉ शुगर लिकिंग दिस. आणि फोर्थ इज चौष्य. चौष्य म्हणजे सग म्हणजे कशी गन्ना, शुगर केन ज्यूस, आम, ड्रमस्टिक. ड्रमस्टिक म्हणतात ना, ड्रमस्टिक आय फॉरगॉट कोंकणी नेम. ड्रमस्टिक हे सकट जे आम्ही ते आम्ही खायनात भितरी वी चूज करून आम्ही ताका वी थ्रो इट आउट. So these 4 categories are foodstuff. No, this characteristic all the food available. अंतु सक्कड जे आम्ही मेळता हे सक्कड अंतु we can get in this. हे आमका we should understand that Krishna Bhagwan is so merciful that he has given us अक्क म्हणता ती Krishna is the maintainer now at our self. Earlier he was maintainer at the Brahmanda level. Now he is maintaining at the individual level. आणि आमगेल भितरी फर्स्ट 2 श्लोकांतू ही वॉज आउटसाइड. सन, मून, अग्नी. आता कसं नाही, ही इज इनसाइड. ही इज हेल्पिंग अस. आणि हे कृष्ण भगवानाने कसं करतात ते ही सो मर्सीफुल अँड ही वॉन्ट्स एव्हरीबडी टू कम बॅक टू हिम. तक्का ही वॉन्ट्स एव्हरीबडी दॅट वी शुड अंडरस्टँड दिस अँड वी शुड कम बॅक. परंतु एक लास्ट पॉइंट तो सांगला की बाय द ग्रेस ऑफ द लॉर्ड वी आर एन्जॉयिंग दिस लाईफ. आणि हे वेदांत सूत्रांत सांगला की हे भगवान जे असतं सिच्युएटेड विदिन अवर बॉडी अँड विथ द एअर अँड इवन विथ द स्टमक एज द डायजेस्टिव्ह फोर्स. हे खूप खूप इम्पॉर्टंट असतं. हक्का आम्ही वी शुड ऑल्सो बी म्हणतात वी शुड अंडरस्टँड दॅट कृष्णा इज व्हेरी व्हेरी मर्सीफुल. आणि हे आमका डायजेशना खातीर हे दिला.
आता हे 15th लास्ट श्लोक आय विल टेक इट विच इज म्हणतात न्हय 15th चॅप्टराचे हे वन ऑफ द व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट श्लोक आसा. तर हे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट श्लोक आसा अँड दिस इज व्हेरी व्हेरी फेमस श्लोका. तर आम्ही हाजेरी आम्ही विल रिसाइट दिस अँड विल अंडरस्टँड. सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो मत्ता स्मृतिर्ज्ञानम अपोहनम च वेदे च सर्वैर अहमेव वेद्य वेदांत कृद्वेद विद एव चाहम. तर अक्का मी ब्रेक करूया टू अंडरस्टँड दिस श्लोका सो दॅट आम्ही इझिली आम्ही अंडरस्टँड करू येतं. तर जे फर्स्ट वर्ड फर्स्ट असतं सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो. हे हाची मिनिंग असा की हांव परमात्मा आय एम सीटेड इन एव्हरीबडीज हार्ट. हा परमात्मा हर प्रत्येक हृदयान तो हांव असतो. परमात्मा इज ऑलवेज ऑन द हृदय. ऑलवेज इज ऑलवेज वॉचिंग यू. आमकां ऑलवेज इज वॉचिंग अस. तो आमगे पूर्ण रेकॉर्ड करता आम्ही पळय मुखारी. ताजी मागीर कळून सांगला हे इम्पॉर्टंट आसा. मत्ता स्मृतीर ज्ञानम अपोहनम च. परंतु 3 वर्ड इम्पॉर्टंट आसा. स्मृतीर ज्ञानम अँड अपोहनम च. हे कसं नाही इंग्लिश म्हळ्यार रिमेंबरन्स स्मृती और आम्ही रिमेंबर करच्याक. सेकंड इज ज्ञानम नॉलेज आमकां दिता. थर्ड इज फॉरगेटफुलनेस आम्ही विसरता ती. हे तिन्ही दिस ऑल 3 इज ऑल्सो गिवन बाय दी लॉर्ड. तर मुखारी सांगता आणि तो आम्ही पुढे डिस्कस करूया. वेदेश्च सर्वेर अहमेव वेद्यो. आणि तू कसं सांगता सकड वेद लिटरेचरान तू हू इज टू बी नोन. तर कोण सांगला कृष्ण भगवान इज टू बी नोन. दॅट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. पूर्ण वेदांचो कोणाक आमकां कळका वेद सकड हे सकड रिडींग करचे मागीर दॅट वी शूड नो हू इज द लॉर्ड कृष्ण. कृष्ण भगवान कोण म्हणून हे आमकां कळका. मागीर कोण सांगला वेदे विद एव चहम. संतू वेद सॉरी वेदांत कृत वेदे विद एव चहम. तर हे कळणे हू इज रिटन ऑल दिस. हे सकड वेद कोणान बरयला. तर इंग्लिशान तो आय एम द कंपाइलर ऑफ द वेदांत. हे सकड वेदाक कोण बरयला. कोण बरयलेले इज द लिटररी इन्कारनेशन ऑफ द लॉर्ड वेद व्यास. आणि हे सकड वेदाक बरयलेले. आणि हे सकड वेदाचे सार कोणाक गोत आसा. तो कृष्ण भगवान नोज ऑल. आय एम द नोअर ऑफ द वेदा. तर हे इतले सुंदर इतले हे म्हणतात न्हय की इतले लायक हे श्लोक आसा. तर इट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट की आमकां कळका. बस्तीजन सांगतात न्हय प्रभुजी आप लोग तो वेदास नहीं पढ़ता है. तर आमकां हे आमगेले आचार्यान श्रील प्रभुपादान आमकां इतलें लायक कोण एक्सप्लेन केला की आमकां वी डोंट हॅव टू गो हियर अँड देर. परंतु भगवानाला 3 रिअलायझेशन असतं. एक दिव्य ज्योती ब्रह्मन रिअलायझेशन, एक परमात्मा रिअलायझेशन, एक भगवान रिअलायझेशन. आता परमात्मा म्हणून आमगेले सकड हृदयान तू परमात्मा देव असता. तर आम्ही कसं करता ती आम्ही जन्म घेता ती वी फॉरगेट अवर पास्ट लाईफ. पर अंडर द डिरेक्शन ऑफ द सुप्रीम लॉर्ड देवा कृपेनं आमगेल कसन इच्छा असता. आम्ही हांग आयल्यान कसं लायक आमगेल कसन इच्छा असं. तर आम्ही इच्छा खातीर आम्ही आयल्यान ती. तर आम्ही इच्छा पूर्ण जायनी आमगेल मृत्यू जाल्ले वापस जन्म घेतले. आमकां देव वापस पुढे घासकोन देता. तुका हे आमकां तू केलें हे इच्छा आशिल्लें. आम्ही मुखार पळया. तर
हे जे ज्ञान आसा तें देव तक दिता. ही गिव्स हिम ज्ञान दिता, स्मृती दिता आणि फॉरगेटफुलनेस दिता. आता तुम्ही सांगतले विसरचा कसले भगवान दिता. इज व्हेरी व्हेरी मर्सीफुल. कसले विसरचा दिता. कले गोत्वे आम्ही सपोज पास्ट लाईफ आणतो आमगेल सपोज कसने भयंकर जाला असतं सपोज लाईफ आणतो एकदम कसने म्हणतात ना नॉट गुड थिंग. तर ते रिमेंबर करून आमकां कितले कष्ट जाताले. तर he doesn't want us to remember all these things. He wants that you forget these things. And to सांगता the Lord is all pervading as the localized Paramatma in the form of the incarnation of the Vedas. The Vedas give the right direction to the people so that they can mold back their lives and come back to the Godhead. ते सक्कळ इतलं कष्ट करच्या कसं नाही का देवान कसलं इतलं कष्ट करता. हे रिपीटेड सांगतात. हे पुरुषोत्तम जे मास आमगेले पुरुषोत्तम मास जे अधिक मास आणतो. We have got an opportunity and this opportunity is given by our founder Acharya Srila Prabhupada. त्यांनी आमकां इतलें लायक करून हे भगवत गीताचे श्रीमद भागवतम हे चैतन्य चरितामृत हे सगळं आमकां दिलां. हे पुरा वेदेसचे सार आसता. This all is in this all the literature. Because in this all these three literatures you can easily cross this ocean of misery. तर it's very very simple. फर्स्ट म्हळ्यार आमकां जे भौतीक जे हे जे हांगा देखून भायर वचका तर भगवत गीता आमी इफ यू रीड द भगवत गीता अंडर अ बॉनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर शिक्षा गुरु ते एक बोट म्हणके आसा. तेंचे बोट आरी तो स्पिरिच्युअल मास्टर आमकां गायड करून हे बोट क्रॉस करता. जे मिजरीचे जे म्हणतात ना मिजरी नदी और समुद्र हे अख्खं क्रॉस करून बाय गोइंग इन द बोट. इफ यू रीड द भगवत गीता you can cross under the bona fide. आणि suppose you start reading Srimad Bhagavatam. I hope one day we will have Srimad Bhagavatam classes also. Bhagavad Purana Konkani. तर Srimad Bhagavatam is like more. Kanto, all prayers are there of all exalted devotees. And they are clearly told कि कृष्ण भगवान कौन कृष्ण भगवान कसन तागे लीला अक्कड. इट इज लाइक अ ब्रिज. इट इज म्हळ्यार एक तर बोट अंतर चिके हांगा थंय धक्क म्हणतात न्हय बोट इज लिटिल वेवरी. पर हे श्रीमद भागवतम इज लाइक अ ब्रिज. सो यू कॅन वॉक ओवर. तुम्ही क्रॉस करत हे मिजरी आणि यू कॅन गो बॅक टू गॉड. आणि इट इज सो नाईस. इज 18,000 वर्सेस. पर इट इज म्हणतात न्हय इट इज व्हॉट कृष्णा हॅज लेफ्ट अस. दिस इज श्रीमद भागवतम. आणि चैतन्य महाप्रभू इज इवन मोर कृपालू. ही इज नन अदर दॅन लॉर्ड कृष्णा. तो कसं नाही वेन यू रीड चैतन्य चरितामृत जे जे ते म्हणतात न्हय ते नदी और समुद्र ते कंप्लीट सुकून जाता. इट इज सो ब्लिसफुल that you can just walk. You don't need boat, you don't need bridge. तुम्ही डायरेक्टली क्रॉस करत. So but it is at a म्हणतात ना the stages are like that. आमका ये we don't have to go anywhere. म्हणतात ना प्रभु जी आपने वेदास पढ़ा है क्या. वेदास हम पढ़ रहे हैं. भगवत गीता reading and understanding that Krishna is the supreme personality of Godhead is reading Vedas and it is understanding Vedas. आणि कसले आमके सगळं आम्ही रीड करतात ती वाय वी आर रीडिंग दिस इज दॅट लॉर्ड अगेन अँड अगेन रिमाइंड्स अस दॅट वी हॅव टू गो बॅक होम बॅक टू गॉड. आम्ही लास्ट पॉइंट चिके आम्ही कव्हर करूया. देन वी विल बी एबल टू कव्हर दिस. तर हंतू तीन इम्पॉर्टंट चीज असं. Suppose you are reading Vedas or any scriptures, Bhagavad Gita, Srimad Bhagavatam. First म्हळ्यार आमकां
श्रद्धा असका, faith. If you don't have faith ना, then म्हणतात ना, then it is difficult. फर्स्ट आमकां श्रद्धा असका, faith असका. आणि कसं लायक all our acharyas taught us this. आमकां जर faith असका, आणि हांव एवरी टायम सांगता की भगवत गीता स्पेशली दिस इज नॉट अ नॉवेल. हे जे भगवत गीता असतो हे कळणे आमगेले दिस इज नॉट अ नॉवेल. हे न्ही की आम्ही कळणे रीड करून फॉर एंटरटेनमेंट. दिस इज व्यवहारिक बुक. फक्त इम्प्लिमेंट करता. सपोज हांव फाल्यां सांगता तुम्ही चॅन्ट करा, हांव चॅन्ट करना, हांव चॅन्ट करना सपोज, तर इट इज आय विल नॉट गेट द बेनिफिट. तर भगवत गीतान कसन कसन सांगला, हांव जे सांगलें की गंगा इज कमिंग फ्रॉम द फीट ऑफ द लॉर्ड. तशें जे तांगेल कमल मुग्ध करून कितले आमकां वी विल क्रॉस दीस ओशन ऑफ मिजरी. आणि जे आमी सांगलेलें की मटेरियल ट्री जे आसा, भौतीक ट्री कट्ट कर न्हू, आमी वी वॉन्ट टू गो टू द स्पिरिच्युअल प्लॅनेट. हे भगवत गीता रीड करपाक जरुरी आसा. तर आमकां वी हॅव टू इम्प्लिमेंट भगवत गीतान कसं सांगलेलें, श्रीमद भागवतान कसं सांगलेलें. आणि आमगे श्रील प्रभुपाद हॅज मेड इट व्हेरी सिंपल. कसं सांगला आमगे गुरु महाराज कसं सांगता, फॉलो द 4 रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल. 4 नियम पालन करो आणि 16 माला जप करो. एकादशी फॉलो करो. एकादशी तू चढ माला करो. हे प्रसादम खाऊ का, धाम वच का. एकदम म्हळ्यार असोसिएशन संघ डिवोटी असोसिएशन आस का, एकदम सिंपल सरळ कोण दिला. हाजेर सिंपल आणि काही ना, एकदम सिंपल. फॉलो 4 रेग्युलेटिव्ह रूल, माला करा ती तुम्ही. हे इट इज सो इझी. आणि लास्ट कसं नसं हे करतना आमगेले गोल आमकां कळता. व्हॉट इज अवर गोल. इतले आम्ही क्लास घेता ती प्रभूजी माताजी सकड क्लास घेता ती. हे क्लास why we are all taking class and Prabhuji is arranging all such so much classes, all the classes हांव म्हणटा. वैष्णव भजन, महान महान जे आमगेले वैष्णव वाले आविर्भाव असता, तिरुभाव असता. why we are doing all this. Our final aim is that we should go back to Godhead. आमगेलांतू भक्ती and devotional service जे आसा that should be increasing. तर हे आमगेल गोल असता. आमगेल गोल कसं नसता, टू सरेंडर टू कृष्णा, टू कृष्ण भगवानाला सेवा करच्याक आणि गोईंग बॅक टू गॉडेड. हे लास्ट तांतू हे जे 15th श्लोक आसा तांतू आमकां व्हेरी व्हेरी क्लिअरली आमकां कळटा की जे रिमेंबरन्स आसा, नॉलेज आसा, फॉरगेटफुलनेस आसा. म्हणजे स्मृती, आमगेले ज्ञान आणि विसरचे हे सकट देव आमकां दिता. आणि हे जे वेद आसा हे आमगेले अल्टिमेट वेद सकट सार जे कसं न्ही की आमकां वी शूड नो हू इज कृष्णा. आणि आमगेले 3 जे म्हणलें व्हॉट आर द वेज वी शूड हॅव फेथ इन द स्क्रिप्चर्स, वेदास म्हळ्यार आवर, and we should be eager to implement all the instructions. आणि आमगेल गोल आसता गोईंग बॅक टू गॉड. तर लास्ट तांतू हांव हे म्हूण हांव आय विल हांगा हांव समाप्त करता की वी हॅव टू first establish the relation with Krishna. Establish the relation with Krishna. That is संबंध ज्ञान. आमकां संबंध की आमकां कृष्णाले रिलेशन दवरका. आणि ताजी मागीर दॅट इज कॉल्ड संबंध ज्ञान. मागीर द प्रोसेस ऑफ डिवोशनल सर्वीस दॅट इज द अभिधेय. ते प्रोसेस जे आसता. आणि लास्ट कसं नसं प्रयोजन. प्रयोजन इज व्हॉट वी गेट, that is Krishna Prem or going back to Godhead. We'll go back to our spiritual, our original dham. थंय हे 3 हे नेक्स्ट जे श्लोक आसा 16, 17, 18, 19, 20. तर हांतू हे जे ज्ञान आसा दॅट विल बी फर्दर स्पीकर्स विल टेल. तर हांव हांगाची विराम करता. हरे कृष्णा. तर इफ देर इज एनी त्रुटी असल्यार एनीथिंग इज यू मिस्टेक असल्यार so please forgive me. And if there is anything you can take away, it is all by the mercy of Guru and Gaurang. Hare Krishna. Hare Bol.
हरे कृष्ण प्रभूजी. बारी चंदुकोन तुम्ही आमकां अर्थ जावची तशी सिंपल वर्ड्सान सांगला. तुम्ही सांगचे एक सानू हांव एक संक्षिप्त जावन सांगिता ट्राय करीत सांगित नाही खाली हांव ट्राय करता. तुम्ही म्हणल्यार कृष्ण कशी हांगा मेंटेन कोण दवरला सकट आमगेली जगत मेंटेन कोण दवरला ही आमकां सुमार जनाक कळका जाल्यार आमकां म्हळ्यार आमी आनीक हातूं डीप गेल्यार आमकां अर्थ जाता. आणि तशीच सन मून आणि फायर हे तिन्ही कशी ताण मेंटेन कोण दवरला कसं खातीर वेजिटेशन प्लस ते मुना निमती आमकां तातूं टेस्ट असता प्लस ताजे नंतर आमगेले पोटांतूच फायर दवरन ते आमकां डायजेशनाक हेल्प करता. म्हळ्यार खाली भायर ब्रह्मांडांतूच तो मेंटेन करना आमगेले जिवा भितरय मेंटेन करून दवरला. आणि तशीच आमी सन आनी मून तांगेले दोळ म्हूण सांगला. आणि तशीच सिस्टमॅटिक ब्रह्मांड चलतास म्हण जाल्यार तो एकलोच आमगेल कृष्ण भगवानच कारण म्हूण सांगतास तुम्ही ते आमकां सम अर्थूय जाला. आणि 4 नमुन्याचे फूड ते भक्ष्य भोज्य लय आणि चौस्य यावे तुम्ही सांगले ते कशी आमकां आमगेल आमी खेळ्ळाल कशी ते डायजेशन जाता आणि कितले डायजेशन जावच्याक विंगड प्रकारात जे जेवण आमी कसं खाताची त्यात खावच्याके आमगेल भितरी ऑलरेडी सिस्टमॅटिक आसा कोण दवरला देवानी. आणि तशीच आमगेल्या हृदयांतू देव ऑलरेडी प्रेझेंट आसा. आणि आमगेल मेमरी नॉलेज फॉरगेटफुलनेस म्हळ्यार वायट आमकां उडगास दवरना तिले चंदुकोन चलता वच्चाक पूर्ण जल्मांत आमी केल्लो उडगास असलो आमकां बारीक कश्टस मुखार वच्चाक ते आमकां सुलभ करच्याक देवान आमकां विसरची शक्ती दिला म्हूण तुम्ही सांगला. प्लस वेदय तोची आणि प्लस वेदा भितर आशिल्लोय तोची आणि वेदाचे ज्ञान आशिल्ले तोची म्हूण तुम्ही आमकां सांगले. या पूरक मेन म्हळ्यार आमगेली श्रद्धा बारी इम्पॉर्टंट आसा. ताजे खातीर आमगेली भगवत गीता वाचूका जाप करका एकादशी पालका आणि धाम विजिट करका हे इतलें आमकां तुम्ही सांगिल्ले अर्थ जाता. आणि हे आमी गोल दवरल्यार खंडीत आमी देवाले वापस वचीत म्हूण तुम्ही सांगतास. हांव सांगिल्ल्यान तूं चूक आसल्यार क्षम करा प्रभूजी. वंडरफुल माताजी वंडरफुल टेक अवे. हरी हरी बोल. कोणाक कसले प्रश्न असल्यार निमगो वयता. कोणाक कसले निमगोच आसवा. जय श्री प्रभुपाद.